नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गावडे गझली चॅनलमध्ये तुमचं बापदेव घाटातून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज मी निघालेलो आहे श्री क्षेत्र कानिफनाथ. तर बापदेव घाटातून निघालो होतो. तर बघा, बापदेव घाटातून पुण्यासाठीचं दृश्य किती छान दिसतंय ते सकाळचे 11-11:30 वाजले आहेत मंडळी. छान नजारा दिसतोय. तो तुम्हाला पण दाखवा यासाठी मी हा प्रयत्न केलेला आहे. अप्रतिम असे नजारा आहे बघा. तर चला आपण श्री क्षेत्र कानिफनाथला. हा बघा, श्री क्षेत्र कानिफनाथचा मेन गेट आहे. इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर चला आपण वरती मंदिराजवळ गेल्यानंतर भेटू. मंडळी, हा मेन गेट आहे. इथून आपला मंदिराचा परिसर सुरू होतोय. हे बघा, माझ्यासोबत माझे मित्र पण आहेत. तर चला आता जाऊया आतमध्ये आणि बघूया मंदिराचा आजूबाजूचा परिसर. बघा, छान नजारा आहे. मंडळी, आपण आता मंदिरात चाललो आहोत. बघा, खूप साऱ्या पायऱ्या चढून वरती जावं लागतं. खूप उंच टेकडीवरती हे मंदिर आहे. हे बघा, किती उंचावरती आहे टेकडी आणि वरती मंदिर आहे. समोरच मुख्य मंदिर दिसतंय बघा, आणि त्याचं प्रवेशद्वार. तर चला आता आपण मंदिरात जाऊया आणि आजूबाजूचा परिसर पण बघूया.
मंडळी, मंदिराचा मेन गाभारा खूप आतमध्ये आहे आणि आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं असतं. तर बघा, फक्त तिथे पुरुषांनाच एंट्री आहे आणि पुरुष त्या छोट्याशा हॉलमधून कसे आतमध्ये जात आहेत आणि दर्शन घेत आहेत. तिथे लेडीजला एंट्री नाही आहे. बघा कसे आतमध्ये जाऊन बाहेर येत आहेत. प्रत्येकजण दर्शन घेतोय आणि बाहेर येतोय. मंडळी, मंदिराच्या आजूबाजूला छोटी छोटी छान छान मंदिरं आहेत. बघा किती छान रंगरंगोटी केलेली आहे. शांत निवांत परिसर आहे आजूबाजूचा. एकदम खूप उंचावर टेकडीवरती हे मंदिर आहे. राव कशाला का होतो
इकडनं जाऊ मला काढत भाजी भेटेल. मंडळी, इथे महाप्रसाद मिळतो. आम्ही गेलो तिथे आणि महाप्रसाद घेतला. साधं वरण भात फक्त होतं, पण छान होतं. अप्रतिम चव होती. बघा मंडळी, काही लोक नवस करतात आणि तो नवस फेडण्यासाठी गुडघ्यावरती चालत चालत मंदिरात प्रवेश करतात. बघा कसे चालले आहेत ते काका. बघा किती छान नजारा आहे, किती उंचावरती आहे हे मंदिर. आजूबाजूचा परिसर बघा. मस्त वातावरण आहे. बघा काय नजारा आहे. तर मंडळी, आता आम्ही निघालो श्री क्षेत्र नारायणपूरला. तर चला आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. मंडळी, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्कीच आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. चला, धन्यवाद.